आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. सावंतवाडीवाल्यांनी निराश वाटून घेऊ नका. कोणत्याही परिस्थितीमध्ये सावंतवाडी टर्मिनसचं अपग्रेडेशन करण्याचा पाठपुरावा आम्ही सर्वच जण करतो आहोत. राज्य शासनाकडे सुद्धा आर्थिक मदत मागितलेली आहे आणि कोकण रेल्वेने सुद्धा तसा प्रस्ताव परिपूर्ण बनवून तयार करायचं काम चालू आहे. पुढच्या काही दिवसातच स्वतः कोकण रेल्वेचे MD बरोबर आम्ही प्रत्यक्ष पाहणी करणार, पण सावंतवाडी टर्मिनस परिपूर्ण अपडेट करणार एवढं नक्की. नक्कीच सर, 10 वर्ष झाली आहे. फेज 1चं काम होऊन फेज 2चं रखडलं. नेमकं कोणामुळे रखडतं हे काम? कोकण रेल्वे सध्या खूपच आर्थिक संकटात आहे. भारतीय रेल्वेचं आर्थिक पाठिंबा त्याला मिळावा अशा पद्धतीची मागणी आम्ही रेल्वे मंत्री महोदयांकडे केलेली आहे. पण आता कोकण रेल्वे भारतीय रेल्वेमध्ये विलीन करा अशा पद्धतीची सुद्धा मागणी खूप मोठ्या प्रमाणात होते. तसं झालं तर भारतीय रेल्वेचा फायनान्शियल सपोर्ट मिळू शकतो, परंतु आता त्याच्यावर अभ्यास चालू आहे. नक्की इथलं स्थानिक आमदार आहेत दीपक केसरकर, यांच्याबद्दल काय? नाही तसं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.